बरोबर 21 फूट अंतर राहिलेलं असताना मी ज्या गवतामध्ये काहीतरी गडप झालेलं बघितलं, त्या गवतातून एक तरणी बांड वाघीण उठली आणि ती रस्त्यावर आली. 1000 किलो वजनाचा गवा जर मरून पडलेला असेल तर निसर्ग साधारणपणे 20 दिवसात त्या 1000 किलो वजनाच्या गव्याच्या मांसाची हाडाची यशस्वी विल्हेवाट लावतो. कोणीही त्याच्यामागे बोलत नाही. सगळे बिनबोभाटपणे गेली हजारो वर्ष काम करतायत. साधारण 40 वर्षांपूर्वी पहाटे एक कोंबडा आरवला. मी जागा झालो आणि सकाळ नावाच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंसं निवेदन वाचलं. त्या निवेदनात म्हटलं होतं भटकंतीला चला, पक्षी बघायला चला. म्हणून मी तिथे गेलो आणि 2 तास मुळा आणि मुठा ह्या 2 नद्यांच्या परिसरामध्ये आम्ही पक्षी बघितले. मला ते सगळं नवीन होतं. तोपर्यंत मी भटकायचो, मित्रांबरोबर जायचो, सायकलिंग करायचो, सहली काढायचो. पण पक्षी बघायचे असतात, पक्ष्यांचं निरीक्षण करायचं असतं, त्यांना नावं असतात, त्यांचे आवाज असतात, हे पहिल्यांदाच कळलं. आणि मला तिथे डॉक्टर रमेश बिडवे भेटले. ते माझ्याबरोबर नेहमी पक्षी निरीक्षणाला यायचे. त्यांनी मला सांगितलं की तू माझा शिष्य आणि मी तुझा गुरु, चला आपण आता हिंडायला सुरुवात करू. पुण्याच्या परिसरामध्ये इतक्या प्रकारचे पक्षी त्यावेळेला होते याची मला खरंच कल्पना नव्हती. आणि त्यावेळेचं पुणं खूप सुंदर होतं. मी स्वतः माझ्या या 2 ओंजळींनी, एका ओंजळीनी 2 हाताच्या मुठा नदीचं पाणी प्यायलोय. ही सगळी भटकंती सुरू होती. त्यावेळेला माझ्याकडे दुर्बीण, कॅमेरा, बायनॉक्युलर, स्पॉटिंग स्कोप, टेलिस्कोप, ट्रायपॉड, पुस्तक काही नव्हतं. मग काय करायचं, कसं बघायचं हे सगळं? मी माझी एक पद्धत शोधून काढली होती. मी एकाच जागी तासनतास बसून राहायचो. आपण जर असे उभे राहिलो आणि पक्ष्यांकडे बघायला लागलो तर पक्षी जवळ येत नाहीत असं लक्षात आलं. आपण जर का त्यांच्या दिशेने चालायला लागलो तरी ते आपल्याला घाबरतात. आपली एक बाह्याकृती आहे बघा, आहे की नाही? एक डोकं, हे खांदे, 2 हात, 2 पाय. ते बघितलं की पक्षी घाबरतात. म्हणून मग मी वेगवेगळ्या पोझेस घ्यायचो. म्हणजे तंत्रज्ञानाने मला जी मदत केली असती ती मी शारीरिक गुंतवणूक करून आणि मानसिक गुंतवणूक करून भरून काढली. मी काय करायचो माहिती आहे का? मी असा बसायचो कधी कधी आणि मग पक्षी बघायचो. कधी कधी असा आडवा व्हायचो. पण हे आत्ता कम्फर्टेबल आहे एकदम, तिथे जंगलात आणि असं खूप वेळ बसावं लागायचं हो. आणि मग माझ्या लक्षात आलं, मी असा समजा बसलो, पाय सरळ केले, माझी बाह्याकृती मी मोडायचो. कळलं ना? तर असं जर का बसलं तर पक्षी माझ्यापासून जवळ यायचे. मग पक्षी जास्त जवळ यायला लागले की मला असं वाटायचं की आपण त्यांना घाबरवून चालणार नाही. म्हणून मी तसाच बसून राहायचो. मग फक्त डोळ्याच्या अँगलने असं तिरकं बघायचं, एकदा इकडे आणि एकदा इकडे. मग व्हाईट ब्रेस्टेड वॉटर हेन, पाणकोंबडी, नाचरा नावाचा पक्षी, वटवट्या, हे सगळे अगदी जवळ यायचे. आणि मला असं वाटायचं मी दुर्बिणीशिवाय दुर्बिणीतून त्यांच्याकडे बघतोय. हां, मग मला एक पक्षी भेटला, त्याचं नाव आहे कापशी. ती एक घार आहे आणि या कापशीच्या मागे मी लागलो. त्याचं घरटं शोधून काढलं त्या पक्ष्याचं. आणि एक दिवस एक प्रसंग असा बघितला की ज्याच्यामध्ये घरट्यात बसलेला एक पक्षी हा मुठा नावाच्या नदीच्या दिशेने नदीच्या वरून उडत चाललेला होता. नदीच्या पलीकडच्या बाजूनी दुसरा पक्षी उडत उडत या इकडून तिकडे जाणाऱ्या पक्षाच्या जवळ येत होता आणि त्यांची आकाशामध्ये हवेमध्ये एकमेकांशी भेट झाली. नदीच्या पलीकडच्या बाजूनी
नदीच्या अलीकडच्या बाजूला येणाऱ्या पक्ष्यांनी पंजातून काहीतरी खाली सोडलं. ते मला काही दिसलं नाही कारण दुर्बीणच नव्हती. हां, ते खाली सोडल्यावरती दुसरा पक्षी जो त्याला भेटायला गेलेला होता त्यांनी ते खाली पडायच्या आत लाजवाब सूर मारून तो पकडला आणि मग तो घरट्याकडे घेऊन आला पक्षी. तेव्हा मी करंजाच्या जाळीमध्ये लपून बघितलं, दुसऱ्या पक्षाच्या पंजामध्ये उंदीर होता. उंदीर मामा की. ह्या पक्षाचं खाद्य काय आहे तर उंदीर आहे. आणि ब्राऊन रॅट नावाचा एक उंदीर आहे. त्याची जोडी जर का आपण वर्षभर पाळली आणि अनचेक्ड वाढू दिलं त्यांना, तर एका कॅलेंडर इयरच्या शेवटी एका उंदराच्या जोडीचे 2000 उंदीर होतात. पंढरीनाथ महाराज की. ह्या उंदरांचं करायचं काय? म्हणून निसर्गाने कापशी, घुबड, घारी यांची नियुक्ती केली आहे. हे बायोलॉजिकल कंट्रोलर्स आहेत, हे जैविक नियंत्रक आहेत आणि म्हणून हे वाचवले पाहिजेत. उंदराच्या मागे लागण्यात काही मतलब नाही आहे. कापशीच्या डायरीची गंमत अशी झाली की मी 6 महिने त्या पक्षाचा मागोवा घेतला आणि वयाच्या 22व्या वर्षी कापशीची डायरी या नावाचं पहिलं पुस्तक तयार केलं. आणि ते पुस्तक प्रकाशित करण्यासाठी व्यंकटेश माडगुळकर आले होते त्यावेळेला. आणि त्यांचा तो रुबाब, त्यांचा तो काळा कोट आणि त्यांचे ते केस, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, माडगुळकर मोठं नाव. आणि मी एकदम भारावून गेलो होतो. मग मी एका जंगलात गेलो. त्या जंगलाचं नाव आहे नागझिरा. ऐकलंय नाव कधी? नागझिरा, नायजेरिया नाही, नागझिरा. ह्या जंगलात जाण्यापूर्वी एकाने मला फोन केला, पासपोर्ट लागतो का हो? काय संबंध आहे? नागझिरा कुठे आहे हे पण आपल्याला माहिती नाही. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. ह्या जंगलात मी एकटा राहिलो 400 दिवस, कंसामध्ये फक्त, कारण अजून जावंसं वाटतंय, अजून पाहावंसं वाटतंय. 1500 किलोमीटर पायी फिरलो, 1200 किलोमीटर सायकलिंग केलं, 1500 किलोमीटर विनोबा एक्सप्रेस 11 नंबरची गाडी. सगळं ऋतुचक्र बघितलं, पक्षी, प्राणी, फुलपाखरं, कीटक सगळं बघितलं. आणि एकदा एका तळ्याच्या काठी बसलेलो होतो तेव्हा मनात विचार आला आणि पटकन डायरीत लिहिलं, ह्या तळ्याच्या काठावर शांतता सुद्धा निवारा शोधत येते. मी काय पाहिलं या जंगलामध्ये? अनेक गोष्टी पाहिल्या. एकदा जंगलातून चालत चाललेलो होतो, 22 किलोमीटरवरती जाऊन घरी फोन करायचा होता जिवंत आहे हे सांगण्यासाठी. म्हणून मी सायकलिंग करत करत निघालो. एक मोठी वाट होती आणि त्या रस्त्यावरती चिटव्या बिटव्यासारखा असा एक थोडासा प्रकाश, थोडीशी सावली, असं एक फार सुंदर चित्र दिसत होतं. लांबपर्यंत पसरलेला रस्ता होता आणि एवढं मोठं काळं डोकं एकदम गवतात दिसलं आणि एकदम नाहीसं झालं. माझ्या मनात अनेक शंका यायला लागल्या की काय असेल, आपल्याला तिथून चालत जायचं आहे, काय असेल? जर का तो वाघ असता तर इतर प्राण्यांनी धोक्याच्या सूचना देणारे आवाज काढले असते. तो जर का दुसरा कुठला प्राणी असेल तर सांगता येणार नाही काय असेल. मग मी सायकलीवरनं खाली उतरलो आणि खडखड खडखड करत त्या दिशेने पुढे पुढे जायला लागलो. ऑक्टोबर महिना होता आणि नुकताच पाऊस झालेला होता, त्यामुळे पावसाने रस्त्यावरची माती जी होती ती धुवून गेलेली होती आणि दगड एक्सपोज झालेले होते आणि आवाज होत होता सायकलीचा, खडडम खडडम. माझ्या पाठीवरती कॅमेऱ्याची बॅग होती. बरोबर 21 फूट अंतर राहिलेलं असताना मी ज्या गवतामध्ये काहीतरी गडप झालेलं बघितलं, त्या गवतातून एक तरणी बांड वाघीण उठली आणि ती रस्त्यावर आली आणि मला क्रॉस करून पलीकडे गेली. त्या जंगलामध्ये मी एकटा होतो, यापेक्षा वाघीण एकटी होती हे पण महत्वाचं होतं. आणि ती जशी जशी पुढे जायला लागली तसं तसं तिला बघून जंगलातले प्राणी ओरडायला लागले. पहिल्यांदा वानरांनी आवाज काढला, त्याच्यानंतर चितळ ओरडलं, त्याच्यानंतर नीलगाय ओरडली. आणि असे अनेक प्राणी त्या पावलांनी भूमी जिंकत जाणाऱ्या जंगलातल्या राजाला राम राम साहेब असं म्हणत होते. आणि मग तो आवाज विरत विरत गेला. जशी ती वाघीण पुढे पुढे जाईल तशी. खूप गमती जमती झाल्या त्या जंगलात.
एकदा मी रात्रीची वेळ होती आणि मला वॉशरूमला जायचं म्हणून उठलो. मी म्हटलं अंगावर लाईट कसला पडतोय आपल्या, असं बघितलं कोणतरी टॉर्च मारते असं वाटलं अंगावरती. काय असेल म्हणून मी पहिल्यांदा जाऊन आलो आणि मग नंतर खिडकीपाशी गेलो आणि बघितलं तर शेजारच्या घराच्या कौलारू छपराच्या वरती असलेल्या एका प्रचंड मोठ्या आयनाच्या झाडाच्या शेंड्यावरून चंद्राचं एवढं मोठं तबक माझ्याकडे बघत होतं. चंद्राचा प्रकाश थेट माझ्या अंगावरती येत होता. इतकं अल्टिमेट वाटलं त्यावेळेला. तिथे एक छोटंसं कॅन्टीन आहे त्या जंगलामध्ये. या जंगलात मी सांगितलं मी एकटा राहिलो. लाईट नाही, पंखे नाही, वीज नाही, मोबाईल नाही, कम्युनिकेशन नाही, वर्तमानपत्र नाही आणि कधी कधी माणसं पण नाहीत आजूबाजूला. एकटाच राहिलो. स्वतःशी बोलायला लागलो होतो शेवटी. चला पुरंदरे समोर बघा काहीतरी दिसतंय असं. मग माझा पक्ष्यांशी संवाद सुरू झाला, प्राण्यांशी संवाद सुरू झाला. एकदा एक अस्वल आलं जवळ, तर मला ते दिसत नव्हतं. माझ्याबरोबर एक गाईड होता, त्याचं नाव आहे रूपचंद तुळशीराम भलावी. आणि त्या गाईडनी मला सांगितलं, रूपचंदनी मला सांगितलं, दादा अस्वली. म्हटलं कोटी बाई तिकडची भाषा. कोटी समोर आहे, समोर नाही म्हणत, समोर म्हणतात. समोर. म्हणून मी बघितलं तर डाव्या बाजूला जंगलामध्ये एक मोठं वारुळ होतं बरं का. आणि त्या वारुळाच्या मागच्या बाजूला एक एवढं मोठं ढू दिसलं, अस्वलाचं ढुंगण एवढं मोठं. आणि ते उकरत बसलेलं होतं पायांनी. आणि आपले जसे ओठ हे वरच्या जबड्याला इथे जोडलेले असतात की नाही, अस्वलाचे लूज असतात, त्यामुळे असं होतं अस्वलाचं. आणि ते आतमध्ये पायांनी उकरत होतं आणि उधई खात होतं. उधई म्हणजे व्हाईट हँड्स. हे सगळं घडत असताना आम्ही तिथे उभं आहोत, त्याचा अस्वलाला पत्ता नाही अजिबात. मग थोडा वेळ गेल्यानंतर कदाचित आमचा वास आला असावा त्याला. त्याने असं वर बघितलं आणि असं केलं आमच्याकडे बघून. आणि मग दोन्ही पाय धपकन खाली टाकले आणि एक आवाज काढला. उदयजी, तो आवाज अजून माझ्या कानामध्ये आहे. तो आवाज कसा होता बघा. हा आवाज त्या अस्वलीने काढल्यानंतर आजूबाजूला कुठे बांबूच्या रांजीत लपली होती का झाडाच्या मागे लपली होती माहिती नाही, पण दोन छोटीशी अस्वलाची पिल्लं होती तिची. ती टुणकन अस्वलीच्या पाठीवरती बसली, आईच्या पाठीवर. तिचे लांबलचक केस गच्चम आपल्या पायांमध्ये धरले आणि माझ्या डोळ्यासमोरती अखिल नागझिरा बेअर एक्सप्रेस पळत सुटली. हे सगळं घडत असताना ती अस्वलाची पिल्लं जी होती की नाही पाठीवरती बसली होती, अशी हालत होती. तर मी गमतीने विचार केला मनामध्ये, खूप गमतीशीर विचार येतात मनात, एकटाच होतो जंगलामध्ये. मी असा विचार केला की त्या अस्वलाच्या दोन्ही पिल्लांनी असं जर का करायचं ठरवलं तर कसा आवाज देईल, आणि ते बाजूने निघून गेले. एकदा जंगलात जात असताना एक झाड बघितलं. त्या झाडावरती काही पोपट फळं खात होते. त्या पोपटाची चोच तुम्ही सगळ्यांनी पाहिली, अशी वाकडी असते बघा चोच. आणि त्याच्यातून खात असताना बरंचसं खाली सांडतं. निसर्गात काहीही वाया जात नाही. ऐकू नाही आलं? मग ते काय होत असेल खाली पडलेलं जे होतं ते अन्न किंवा त्या फळांचे तुकडे जे खाली पडत होते ते रानभाई नावाचे पक्षी खात होते ते. आणि हे सगळं बघितल्यानंतर लगेच माझ्यासमोर आमच्या पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या एका मोठ्या मंगल कार्यालयातली पंगतच डोळ्यासमोर आली. आणि मग आमच्या घराण्याचा एक श्लोक आठवला. अति भोजने रोग येतो घराला, उपासे अति कष्ट होती जीवाला. फुका सांग अन्नास का नासवावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. निसर्ग काहीही वाया घालवत नाही. 1000 किलो वजनाचा गवा जर मरून पडलेला असेल तर निसर्ग साधारणपणे 20 दिवसात त्या 1000 किलो वजनाच्या गव्याच्या मांसाची हाडाची यशस्वी विल्हेवाट लावतो. कोणीही त्याच्यामागे बोलत नाही. सगळे बिनबोभाटपणे गेली हजारो वर्ष काम करतायत. जंगलात घाण वास येत नाही. जंगल स्वच्छच असतं. घाण आपल्या मनात असते. पक्ष्यांवरचं माझं प्रेम तिथे जरा जास्तच आणखीन फुललं, कारण मला स्वतःला पक्षी बघायला खूप आवडतात. हे पक्षी बघत असताना त्यांचा माझा संवाद सुरू व्हायचा.
कधीतरी सकाळी एखाद्या सुभगाची शीळ ऐकू यायची आणि मग मी गंमत म्हणून ती शीळ मारायचो. माझ्याशी बोलायला कोण होतो? 400 दिवस एकटा जंगलात, कोणी नाही बोलायला. पक्ष्यांशीच बोलायचं, प्राण्यांशीच बोलायचं, आवाज करायचे, त्यांच्यासारखंच राहायचं, त्यांच्यासारखंच खायचं, ते जे खातील ते आपण खायचं. असंच मी चाललेलो होतो आणि एकदा सुभगाची शीळ ऐकू आली. तर त्यांनी पहिल्यांदा शीळ मारली. नंतर बार्बेट नावाचा एक पक्षी ओरडत होता. त्यांनी सुरुवात केली. मग मी त्याला रिस्पॉन्स दिला. This bird points its beak towards the northwest frontier provinces of our country and says, Musharraf, Musharraf. किती प्रकारचे पक्षी बघितले असतील? जवळजवळ 241 प्रकारचे पक्षी त्या जंगलामध्ये पाहिले. अनेक वाटा तिथल्या फिरलो, अनेक वाटांनी मनसोक्त भ्रमंती केली. आणि मग एक दिवस एका पाणवठ्यामध्ये एक घुबड पडून मृत्युमुखी पडलं असं माझ्या लक्षात आलं. आपण त्या घुबडाचा फोटो बघूया. हे घुबड एका टाक्यात मरून पडलेलं पाहिलं आणि इथे ती मनामध्ये संकल्पना आली की हे काही बरोबर नाही ना, एका पाण्याच्या टाक्यामध्ये घुबड पडून असं मेलेलं आहे. उदयजी बघा, त्याचं जे तोंड आहे ना ते पाण्याला चिकटलेलं आहे. म्हणजे ॲज इफ त्याला शेवटी पाणी प्यायचं होतं बिचारायला. तर ती जी कड आहे की नाही, तिथून ते पाणी जे आहे ना ते खोल गेलं, पाणी इव्हॅपोरेट झालं. हे आर्टिफिशियल टँक आहे हा. असे अनेक टँक्स आहेत सँक्च्युरीजमध्ये आणि नॅशनल पार्क्समध्ये. तर त्या घुबडाला पाणी पिता आलं नाही, ते पाण्यात पडलं आणि मग नंतर त्याच्या श्वासनलिकेमध्ये पाणी गेलं, इंटरनल सफोकेशन झालं आणि ते घुबड मृत्युमुखी अवस्थेत सापडलं. त्याच्यानंतर मी जे काम केलं ते थोडंसं दाखवतो. हे कृत्रिम टाका आहे बरं का. हे सिमेंट कॉन्क्रीटनी बनवलेलं टाका आहे. तुमच्यापैकी काही जण राष्ट्रीय उद्यानांमध्ये, अभयारण्यांमध्ये गेला असाल तर तशा प्रकारच्या टाक्यामध्ये ना प्राणी घसरतात, पडतात, त्यांची खुरं पण घसरतात आणि कधीकधी त्यांचे खुबे मोडतात, त्यांचे पाय मोडतात. आणि कधीकधी जर का तो पर्टिक्युलर प्राणी हा गर्भवती असेल, गर्भार असेल तर गर्भपात पण होतो अशा वेळेला. तर याच्यावरती उपाय म्हणून आम्ही अशा प्रकारचे पाणवठे बनवलेत. जवळजवळ 450 ते 500 असे पाणवठे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात बनवलेले आहेत. आणि या पाणवठ्यांमध्ये तुमच्या लक्षात येईल की या पाणवठ्यांमध्ये कुठेही प्राणी पडून मरणार नाही आहे. तो कडेला जर तिथे आला तर तो पाणी पिऊ शकेल. ह्या पाणवठ्यामध्ये 2 थेंब जरी पाण्याचे राहिले तरी तो पक्षी किंवा प्राणी पाणी पिऊ शकेल. आणि आजकाल ज्यांच्याकडे भरपूर पैसे असतात असे खूप लोक आहेत, आपल्या परिसरातच आहेत, इथंही असतील कदाचित, त्यांच्याकडे मोठे मोठे कॅमेरे असतात. आम्ही काय सुचवतो की तुम्ही आमच्याकडे या, त्या लपणामध्ये बसा. ते हिरवं जे दिसतंय ते लपण आहे, त्याच्या आत तुम्ही बसायचं आहे आणि इथे येणारे जे काही सगळे प्राणी आहेत, पक्षी आहेत, ते तुम्ही बघायचे आहेत. आणि त्या लपणामध्ये बसून तुम्ही जी फोटोग्राफी करणार आहात त्याचे पैसे तुम्ही आम्हाला द्यायचे नाहीत, गोंड आदिवासी लोकांना द्यायचे. ही ती मूळ कल्पना आहे. तर ही संपूर्ण कल्पना पहिल्यांदा राबवली गेली महाराष्ट्रात. हे नंतर मला कळलं, आधी काही नाही माहिती होतं. तर अशा प्रकारचा पाणवठा बनवायचा. याला आम्ही निसर्गस्नेही पाणवठा असं नाव दिलं आहे. ह्याच्यात कुठेही सिमेंट, कॉन्क्रीट, वाळू, विटा, लोखंड काही नाही आहे. पाणी साचतं, त्याच्या कडेला हे नैसर्गिकरित्याच हे सगळं व्हेजिटेशन येतं आणि मग त्या हाईडमध्ये किंवा लपणामध्ये तुम्ही बसायचं आणि मग फोटोग्राफी करायची. अशा प्रकारचं हे काम तिथे आत्ता सुरू आहे. ह्या पक्ष्यांच्या निरीक्षणातून एक कविता मी एकदा केलेली होती. पाखराशी प्रीत जडता भरारलो त्याच्या सवे. पाखराशी प्रीत जडता भरारलो त्याच्या सवे. फुल फुलता सावरीचे गातसे त्याचेच गाणे. रात्र सरता जाग यावी सूर त्याचे ओळखीचे. शिशिरातही रान भरी इंद्रधनु भिर भिरते. सूर त्याचे सूर माझे प्रेमरंगी नाहले. सूर त्याचे सूर माझे प्रेमरंगी नाहले. अर्थहीन आयुष्याचे अर्थपूर्ण गीत झाले.
आगळा मी वेगळा मी, लख लखता मोर मी, गडद निळ्या नभांगणी फडफडता जीव मी. सांज ढळता ओढ लागे दुरातल्या कोटराची, फुल फुलले सावरीचे भेट होता काळजाची. असे माझे मैत्र आहे स्वप्न द्विजांचे नित्य पाहे, हृदयातील घरट्यात माझिया चिवचिवणारी दोन पाखरे. हे सगळं बघत असताना असं लक्षात आलं की लोक कधी कधी जंगलातल्या वस्तू आणून आपल्या घरात आणून ठेवतात. सुगरणीची घरटी लोक घरात आणून लटकवतात का तर घर भरल्यासारखं वाटतं. अहो, एक घर रिकामं होतं, एक घर भरतं. कशासाठी? ह्या सुगरणीच्या घरट्यामध्ये एक छोटासा उंदीर पोट भाडेकरू म्हणून राहतो. एक मुनिया नावाचा पक्षी आहे, त्याला त्या सुगरणीच्या घरट्यातून आतमध्ये जायचं हे कळत नाही, म्हणून त्या सुगरणीच्या घरट्याला वरच्या बाजूने एक स्वतंत्र छिद्र पाडतो आणि आतमध्ये जाऊन राहतो. आणि ते घरटं वापरलं जातं, प्रत्येक गोष्टीला वापर आहे. आज तुम्ही सगळेजण घरी जा आणि आपल्या घरात निसर्गातून आपण आणून काय काय ठेवलेलं आहे हे बघा. त्याला खरी किंमत तिथेच आहे. शंख असेल, शिंपला असेल, दगड असेल, काही त्याची किंमत तिथेच आहे खरी. आणि म्हणून निसर्गाचं संरक्षण करायचं असेल तर पशुपक्ष्यांना खायला घालणं, त्यांची घरटी घरात आणून ठेवणं म्हणजे तुम्ही निसर्गप्रेमी नाही होतो, असा नसतो निसर्गप्रेमी. तर म्हणून मी असा शेवट करू इच्छितो या छोट्याशा निवेदनाचा की चालत चालत बघायचं नाही, बघत बघत चालायचं. चालत चालत बघायचं नाही, बघत बघत चालायचं. फांदीवरच्या पक्षासाठी अवघं झाडच राखायचं.